काय ते ओलं करून घ्या एकदाच. चला इकडे या. 2 दिवस झाले ना, असं खूप असं निराश झाल्यासारखं वाटतंय मला. इथे शेकोटी थोडीशी अशी म्हणजे निखारे होते, मग आम्ही पेटवली ती. हा बघा बघा, ये इकडे बेटा या. बघा शेपटी कशी हलते ती. वर बघा आदू, कुणालचा एकदम बालपणीचा मित्र खास. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच रात्रीच्या वेळेस सुरुवात केलेले ब्लॉग करायला. आज काय माहीत नाही, पण म्हणजे मूडच नव्हता की शूटिंग करावं, ब्लॉग स्टार्ट करावं असं वाटतच नव्हतं मनापासून. खूप असं निराश वाटतं, तसं पूर्ण दिवस होतं. त्याच्यामुळे मी आज काहीच केलं नाही आहे. आत्ता मी मार्केटमध्ये जाऊन आली, पण थोडंसं बाहेर गेल्यावरती बरं वाटेल, कारण दिवसभर मला घरामध्येच असतं ना, बाहेर जाणं येणं जास्त असं होत नाही. गेले तरी पण पटापट काम करायचं आणि पुन्हा घरी निघून यायचं असं झालं होतं. त्याच्यामुळे मार्केटमध्ये एक फेरी मारून आली, भाजी वगैरे घेऊन आलेली आहे आणि आत्ता माझं जेवण करायचं काम चालू आहे. आज भाग्या आणि शेरू यांची आंघोळ चाललेली आहे बाथरूममध्ये. तर पहिला आंघोळ शेरूला घेतलेली आहे आणि भाग्या आहे, त्याला आता समजलं की आज आंघोळीचा दिवस, त्याच्यामुळे गपचूप तो बसलेला आहे. भाजी थोडीशी आणलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते, आणि जेवण काय बनवलं आहे रात्रीच्या वेळेस ते पण तुम्हाला मी दाखवते. झाले आंघोळ? हे बघा इथे आंघोळ चालले. लाईट लावू किचनची, कपडा हवा आहे. शेरूची माझ्या नाव चालू आहे. झाली नाव हां, पूर्ण सुका होऊ देत. आता काय 8 दिवसांनी आंघोळ होते. चला मिरच्या तळते, त्यावेळी ठसका लागतोय, कुणाला खायच्यात. तर फक्त हळद मीठ टाकून या मिरच्या तव्यावरती फ्राय करून देते. आणि ही बनवली वाटाण्याची उसळ, कारण कुणाला झालेली आहे ना सर्दी, त्याच्यामुळे म्हटलं जरा उसळ प्यायला तर जरा बरं वाटेल. आणि झालेली आहे, गॅस ते बंद करून टाकते. हे बघा आता एकदम घट्ट होऊन जाईल. गॅस बंद केला, झाकण ठेवूया. चला सेट. काय ते ओलं करून घ्या एकदाच. चला इकडे या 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 या. गोरा गोरा झाला रे, गोरा गोरा झाला. आता सगळी झोप उडून जाईल. आणि ही बघा ही भाजी आणलेली, तुम्हाला मगाची भाजी दाखवायला गेली तितक्यात शेरू बाहेर आला ना, मग ते झालं. हे बघा कोथिंबीर, हे असे 2-4 भाज्या आणलेल्या आहेत. लसूण माझ्याकडे संपलेले आहे, आणि आता लसूण आहे ना खूप महाग आहे, त्याच्यामुळे ना म्हणजे नव्हतीच मार्केटमध्ये पण जास्त, त्याच्यामुळे हे जिंजर गार्लिकची पेस्ट आहे ना, ते 2 पॅकेट घेऊन आली. तर नंतरला म्हटलं आणता येईल. टोमॅटो, इथे गवार आणलेली आहे, आणि हे बघा हे शेंगा असतात ना, हां हां ते. चला आता भाग्याची बारी. आणि भाग्या बघा घाबरून कसा बसलेला आहे, तो समजलेला आहे की आता मला आंघोळ घालणार आहे बाबा, त्याच्यामुळे तो घाबरलेला आहे. चला बाथरूममध्ये. आंघोळ होईपर्यंत जरासं अंगावरती पाणी पडेपर्यंत जरा आळस असतो. एकदा आंघोळ झाली का एकदम ताजेतवाने होऊन मग खेळायच्या दिशेने त्यांचा प्रवास चालू होतो. हां तुझे अंतरून ठेव ना खाली जमिनीवरती. बघते दुसरा थांब, देते मी, थांब. हां हां बाबाला शॅम्पू दे जा. तर गॅस बंद केला, जरा बोलते तुमच्याशी. काय होतं ना, कधी कधी मला कळत नाही की मी काय तुमचं हे शेअर करू, कारण घराच्या बाहेर जास्त जाणं येणं होत नाही, आणि घरामध्ये रेसिपी पण नेहमीच आपण असं चमचमीत तसं बनवून खात नाही, त्याच्यामुळे तो एक मला प्रश्न पडतो काय तुमचं हे शेअर करू. त्यामुळे खूप मला असं 2 दिवस झाले ना, असं खूप असं निराश झाल्यासारखं वाटतं आहे मला की काय तुम्हाला मी दाखवू माझ्या व्हिडिओमधून. कारण सगळेजण कुणा जेव्हा आपण दिवसभर बाहेर असतात, भाग्याच्या वेळेला तर मी तुम्हाला किती दाखवणार काय काय त्यांचं चाललेलं असतं ते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नेहमीच घरातलं काम, कपडे भांडे तेच रुटीन चालू आहे, तर काय दाखवायचं हा मला प्रश्न पडला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मनन थोडंसं माझं नाराज होतं 2 दिवस झाले. आणि बाहेर जायचं म्हटलं का नाही जमत, त्या दोघांना पण टाकून नाही शक्य होत ही गोष्ट. कुणाला पण दिवसभर काही घरात नसतो, त्याचं पण कुठे कॉल आला काय आला तर त्याला पण लगेच मग जावं लागतं बाहेर इंटरव्ह्यूसाठी वगैरे, त्याचं चालू आहे सगळं ते. त्याच्यामुळे मला ना असं खूप असं मनामध्ये 2 दिवसाला निगेटिव्ह विचार येत होते. पण मगाशी ना काय झालं काय माहीत नाही, मी एक गाणं माझ्या ऐकण्यात आलं,
हिंदी गाणं होतं आणि ते मी ना माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे मागे. मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी ते शेअर केलं शॉर्ट व्हिडिओ. त्यात ते गाणं मी असंच बोलत होते आणि ते जे बोल होते ना गाण्याचे ते ऐकले आणि त्यातून मग मी एकदम म्हणजे जी निराशा होती ती माझी पळवून गेली. इतकी बघा त्या गाण्यामध्ये ताकद होती. खूप सुंदर गाणं आहे. तो शॉर्ट व्हिडिओ बघा तुम्ही. आत्ता 2-3 दिवसापूर्वी टाकलेला आहे. चला मला वाटतं भाग्या आला वाटतं, त्याला पुसून घेते मग तुमच्याशी बोलते मी. त्याला पुसून घे शेरू, फटका देणार एक. आता नाही, थांब जरा, त्याला सुकू द्या आधी. त्या कपड्यानं पुसून घे. आधी बांधून घ्यायला नाही ना, तोच आहे ना कपडा मगाचा. नाही पूस त्याच्याने, सुकेल तो. हे शेरू थांबा, त्याला आधी सुकू दे मग मस्ती करा काय ती. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले की 2 दिवस मी खूप निराश होते, म्हणजे शूटिंग काही केलं नाही. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारी रात्रीचा, म्हणजे रविवारी आम्ही बघा बाहेर गेलो, तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. आणि सोमवार पूर्ण दिवस आणि मंगळवार पूर्ण दिवस मी काहीच शूटिंग केलं नाही. इतकं मला उदास वाटत होतं. त्याला कारण पण होतं. तर या नाराजीमागे, निराशामागे मुख्य कारण हे होतं, म्हणजे बाकीचे कारण तर आहेच, पण मुख्य कारण असं होतं की म्हणजे गावी जायची माझी ना खूप अशी इच्छा होती. म्हणजे सोमवारी बघा आपल्याकडे दिवाळी होती, म्हणजे श्रीराम यांचं बघा मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं आणि घरोघरी सगळीकडे दिवाळी साजरी केली. तर हे माझं मुख्य कारण होतं. फायनली आमची शेकोटी पेटलेली आहे बघा. हा लाईट पेटवली आता. हे बघा कुणालचे बाबा. हे चिकू इथे. आणि तुम्हाला मी चिकू दाखवते. आम्ही की नाही आता राऊंड मारायला आलो होतो खाली, म्हणजे सगळं काम झाल्यानंतर रात्रीचं आम्ही येतो. तर इथे शेकोटी थोडीशी अशी म्हणजे निखारे होते, मग आम्ही पेटवली ती. इथे बघा हे आहे ना असं मंदिर आहे. या मंदिराच्या इथे ना इकडे जे आहेत ना ज्यांचं मंदिर ते थंडीमध्ये शेकोटी पेटून इथे बसतात. हे बघा किती छान असं मंदिर आहे इथे. तर आम्ही पेटवले आणि इथे जरा इथे शेक घेतोय कारण गारठा खूप आहे ना. आणि तुम्हाला चिकू दाखवते. चिकू इथे. हा बघा सेम टू सेम आपला शेरू आहे ना, आपला शेरूसारखाच आहे. फक्त थोडंसं फक्त हे आहे की चॉकलेट कलर आहे ना मध्ये. कान फक्त खाली. हां, आणि कान ह्याचे उभे राहत नाही. आपल्या शेरूचे कान आहे ना उभे राहतात. आम्ही याला खाऊ वगैरे देतो. इकडे शेरू. शेरू नाही, चिकू इकडे धर. त्याचं नाव चिकू आहे. इकडे बाबा, इथे बेटा इकडे. तो बघा चावू लागली ना, गेला तो. येईल आता थोड्या वेळाने, इथेच येईल तो. आणि हे बघा हे असे असतात आजूबाजूचे सगळे डॉगी आहेत ना. आम्ही आलो का इथे आमच्या मागत असतात. ब्लर का होतंय? ब्लर होतंय म्हणजे काय झालं हे नाही. मध्ये मध्ये जरा अंधार आहे ना त्याच्यामुळे ब्लर होतो. तो येईल आता परत बघा, तुम्हाला मी दाखवेन ना. हां मस्त बरं वाटतं शेकोटी असं थंडीमध्ये. अशी शेकोटी पाहिजे. गावच्या चुलीची आठवण झाली ना, बरं वाटतं. आणि समोर ते बघा ते श्रीरामाचा फोटो बघा किती मस्त लावलेला आहे आमच्या बिल्डिंगच्या इथे. गावच्या आठवण येते की नाही? गावची आठवण येते तर काय करायचं. असं वाटतं उठावं जावं ना तिथे. असं काय एवढं नाही मला बाबा होतं असं. तुला वाटत उठावं आणि जावं बाबा. आमचं घर, माझी बाग सगळं मला आठवतं रोजच्या रोज. पण काय करणार. हा बघा चिकू आला. चिकूड आला. बघा बघा. ये इकडे बेटा या. बघा शेपटी कशी हलते ती. खाऊ खायचा. इकडे बेटा इकडे. चिकुड्या. खूप गोड आहे. खूप गोड आहे. हा एकदम साधा बोळ आहे. आणि हा एक, ह्याचं नाव काय आहे? अरे बापरे, ते धावले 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 सगळे धावले. नाही कोणतरी तिकडे एकदम ओरडलं का ना. हां मारामारी करतात ना. जरा शेक घेऊया. आता एक 10 ते 15 मिनटं आम्ही इथे बसणार. आता सांगू शकत नाही 10 मिनटं का 15 मिनटं, 1 तास पण बसू शकतो इथे. म्हणजे कधी कधी असं कंटाळा ना, कधी कधी असं नाही म्हणणार मी. रोज आमची फेरी असतेच. चुकून काहीतरी फेरी आमची चुकते, पण आलो का बाहेर पण आम्ही असं रोडवरती ना चालायला वगैरे जातो. म्हणजे काही दिवसभराच्या गप्पा गोष्टी जे काही राहिलेलं असतं ना ते सगळं रात्रीच्या वेळेस आम्ही बोलतो. मग सगळं आता इथे बसतो एक 10-15 मिनटं. जरा बरं वाटतं शेकोटीजवळ. आणि मग घरी जाणार. तर आत्ता मी डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी भेटणार. जरा शेकोटीचा मी आनंद घेते.
आता व्हिडिओ मी स्टॉप करणार होती, पण तितक्यात बघा कुणालचा मित्र आलेला इकडे वर बघा. आदू कुणालचा एकदम बालपणीचा मित्र खास, अजून पण आहे ना तुमची फ्रेंडशिप. सुमित कुठे गेला? अरे बायाने मला बोलवलंय, किती दिवस झाले भेटायला, आज पण राहून गेलं, जाईन उद्याला. तुमच्या घराच्या घरी आपण आजू झोपला होता मी, आजोबा लागत होतो, दरवाजा ठोकवणार होतो. मम्मी भेटलेली मला. मम्मी मी नव्हती घरात. तुझं नाव तर सांग. आदू, माझं नाव आदित्य अशोक मेढेकर. तिघच जण, कुणाला कुठे जास्त कोण मित्र आहेत. गावी होता ना आदू तेव्हा क्लासमध्ये 2-3 मित्र त्याचे झालेले. एक कोल्हापूरचा होता, कोल्हापूरवरून. हा कोल्हापूरवरून यायचा. नाही तो कोल्हापूरच्या आपल्यापासून 80 किलोमीटर आहे ना. 100 जास्त लांब नाही. तो अपडाऊन करायचा. मधल्या गगनबावडामध्ये कोल्हापूरच्या आपल्या दोघांच्या मध्ये गाव आहे गगनबावडा म्हणून. तो तिकडनं यायचा, बोलतोय ग्राफिक डिझाईनचा कोर्स शिकायला. 40-45 किलोमीटर. मग ते दोघांची फ्रेंडशिप झालेली. पण तो यायचा रोज. 1-2 मित्र तरी झाले होते गावाला. आता हे तुम्ही आहात तेच, बाकी असं दुसरे कोण नाही त्याचे मित्र. विचारलं कॉलेजमधले मित्र भेटलेलं का? हां नाही बोलला, एकाला कॉल केला काय भेटायला वगैरे जायचं. कोणाला जा ते दोघं तिघं तुम्ही आहात ते तेवढेच. त्याचं तर माहिती आहे ना किती कमी बोलतं ते. आणि ही आहे दुसऱ्या दिवशी सकाळ, म्हणजे बुधवारचा दिवस आहे. आणि सकाळचे काहीतरी 6:30-7 वाजले असतील. म्हणजे चांगलं असं उजाडलं होतं. घरातलं आपल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. तर मगाशी तुमच्याशी बोलता बोलता राहून गेलं. म्हणजे जे अयोध्येमध्ये बघा मंदिर उभारलं, दीपावली सगळीकडे साजरी केली गेली. म्हणजे माझी पण अशी खूप अशी मनापासून इच्छा होती की करावं आपण पण मला ते शक्य नव्हतं इथे. म्हणजे कुठेतरी ना हे सगळं करायचं ना राहून गेलं. कारण सगळीकडे बघा काही ना काही कार्यक्रम चालू होते. आता मी व्हिडिओ पण बघितले यूट्यूबला. खूप जे आपले जे यूट्यूबर आहेत सगळ्यांनी असे व्हिडिओ करून टाकलेले आहेत. आता व्हिडिओसाठी म्हणून नाही आहे, आता व्हिडिओ जर का करायचा असतं तर खोटं करून मी पण टाकला असता व्हिडिओ तो. पण कुठेतरी असतं ना की हे आपलं घर नाही आहे, हे अगदी 100% मनामध्ये एखाद्याच्या बिंबवलं जातं. आणि तसं झालेलं आहे. आत्ताच नाही, पूर्वीपासूनच आहे. कुठेतरी ना अडकल्यासारखं वाटतंय मला. म्हणजे सोन्याचा पिंजरा म्हणावा तसं आहे हे. आणि त्या सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये मी अडकलेली आहे, बाहेर पण पडू शकत नाही, अशी सध्या माझी ना अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे कुठेतरी घुसमटल्यासारखं वाटत होतं मला 2 दिवस. पण आता मी ओके आहे आणि ह्यातून सगळं म्हणजे बाहेर पडलेली आहे मी अशी ना कोणती पण गोष्ट, भले मला काही त्रास असेल, टेन्शन असेल, तर असं मी घेऊन बसत नाही. ते तेवढ्यापुरतं असतं आणि त्यातून मार्ग मी माझा स्वतःच काढते. कारण मला माहिती आहे की जास्त असे विचार करून, जास्त अशी चिंता करून आपल्याला त्रास होणार आहे या गोष्टीचा. त्याच्यामुळे ते सगळं मी सोडून देते आणि त्यातून मी बाहेर पडले सुद्धा. आणि झाले बघा आपल्या रुटीनला बघा सुरुवात झालेली आहे. तर इथे मी घरात सगळं आवरून घेतलं. भागारी शेरू यांनी खूप घरामध्ये आज आहे ना काय गोंधळ भरपूर असा घातला होता. तर इथे मी रात्रीचं जेवण आहे ना भरपूर असं उरलं होतं, ते फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलं. आणि ह्या तुरीच्या शेंगा आहेत ना त्या मी मार्केटमधून आणल्या होत्या आदल्या दिवशी, तुम्हाला बघा दाखवलं व्हिडिओमध्ये मी. तर त्या मीठ आणि हळद टाकलं आणि कुकरमध्ये उकडत ठेवलं. कारण ह्या उकडून किती मस्त लागतात ना, मला खूप आवडतं त्या शेंगा. आणि मग ते उरलेलं जे अन्न होतं ना ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आदल्या दिवशी बघा मी वाटाण्याची उसळ केली होती, काळ्या वाटाण्याची उसळ, आणि भात केला होता. आणि दुपारच्या वेळेस ना मसाला खिचडी केली होती. म्हणजे शिळं जेवण आहे ना कोण खायला मागत नाही. आता मी तरी किती खाणार एकटं. म्हणजे कधी कधी कंटाळा होतो या गोष्टीचा. आणि इतकं म्हणजे चांगलं सगळ्यांना रोज चमचमीत पाहिजे. आता रोज चमचमीत आपण कसं बनवणार सांगा बरं. कधीतरी साधं सिंपल जेवण असतं. तर आता म्हटलं काय करावं, तर म्हटलं ह्या उरलेलं अन्न जे आहे त्याचे म्हटलं पराठे करूया. कारण रोज शिळं तर म्हटलं मी नाही खाऊ शकत. म्हणजे कंटिन्यू 2 दिवस झाले मी शिळं जेवण खाते. आणि शेवटी कुणालच्या बाबाने म्हणाले मी की असं असं आहे, तर ते म्हणाले की काहीतरी तू असं वेगळं काही बनवू नको, तेच जेवण गरम कर, आपण तेच खाऊया. पण मला काय ती गोष्ट पटली नाही. म्हटलं चला थोडंसं म्हटलं वेगळा प्रकार करूया. आणि मग ही काळ्या वाटण्याची उसळ होती ना ते सगळं मी मिक्सरमध्ये काढून घेतलं. वाटाणे वगैरे, टोमॅटो वगैरे जाड असतात ना, मग ते जर का मी काय करायला गेलं तर ते आपल्याला जमणार नाही. त्याच्यामुळे हे सगळं असं जाडसर जे काही होतं ना ते मिक्सरमध्ये मी चांगलं असं बारीक असं वाटून घेतलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर काय करणार, तर ह्याचे उरलेल्या अन्नाचे मी पराठे करणार आहे. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि ही जी खिचडी दिसते ना मला मसाला खिचडी आहे, दुपारच्या वेळेस मी केली होती. त्या शेंगदाणे, परत ते चणे, हरभरे बघा असतात ना, आता बघा मार्केटमध्ये हरभरे येतात हिरवेवाले, ते टाकलेले आहेत. बटाटा वगैरे अशी मस्त अशी खिचडी झाली होती. तरी पण ना घरामध्ये आवडत नाही जास्त कोणाला, त्याच्यामुळे ती उरली होती. मग त्यात तिखट मसाला टाकला, हळद टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे.
आणि हे बघा, हे जी उसळ होती ना वाटाण्याची ती वाटून घेतली, जाडे जाडे काळे वाटण ते. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स केलं. त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ पण टाकलं. म्हणजे जितकं पीठ घेतलं होतं ना गव्हाचं त्याच्या हिशोबानेच मी मीठ टाकलं होतं, कारण खारट व्हायचा चान्स असेल म्हणून. आणि नंतरला उसळचा जे रसा होता ना वरचा तो पण मी साईडला करून ठेवला होता. आता ह्यात मी पाणी नाही ॲड करणार, म्हणजे पाण्याच्या बदली आपण जो रसा आहे ना त्याचा वापर करूया. म्हणजे हे जे उरलेलं अन्न आहे ना आपल्याला शिळं खायला पण नको आणि वाया पण जाणार नाही, ह्या गोष्टीचा विचार करून म्हटलं चला आता हे करूया. आणि आता अशा वेगवेगळ्या भाज्या बघा आपल्या उरतात आणि नेहमी नेहमी शिळं खायचं म्हटलं का खूप कंटाळा येतो. आणि आमच्या घरामध्ये शिळं म्हटलं का कोणी हात लावत नाही. म्हणजे जेवायचं असेल ना तर फोन करून कोण सांगत पण नाही की आज आम्ही जेवायला नाही आहे म्हणून. म्हणजे जेवण सगळ्यांचं बनवावंच लागतं. आणि राहिलं का मग म्हणजे जेवायला जरी कोण आलं नाही तर शिळं अन्न पण कोण खायला मागत नाही, ही सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे रोजच्या रोज मग शिळं जेवण असलं का ते मला संपवावं लागतं. मग जबरदस्तीने कधी कधी मला 2-2 टाईम पण खावं लागतं, अशी गोष्ट आहे आमच्याकडे. आणि मला वाटतं ह्या गोष्टी कुठेतरी बोलायला पाहिजे, आपण बोलत नाही ना, त्याच्यामुळे खूप त्रास होतो ह्या गोष्टी सगळं आपल्याला. तर इथे मी पराठ्यासारखं पीठ बघा रेडी करून घेतलेलं आहे. आणि लगेच हे पराठे की नाही म्हणजे लाटायला घेतले. आणि असं थोडेसे जाडसर जसे आपण मेथीचे पराठे बनवतो ना तसेच हे उरलेल्या अन्नापासून हे असे पराठे करायचे. साईडने तेल वगैरे थोडंसं जरा जास्त लावायचं, मग एकदम मस्त असे चमचमीत म्हणजे खुसखुशीत आणि असे छान लागतात चवीला हे. तर हे असे पराठे बनवले आणि सगळ्यांनी आवडीने खाल्लेले आहेत. आणि तेच जर का उरलेलं अन्न मी तसंच ठेवलं असतं तर कोणीसुद्धा हात लावला नसतं. सगळं ते जेवण आहे ना मला फेकावं लागलं असतं. आणि असं अन्न फेकणं मला ते पटत नाही आणि मला ते आवडत पण नाही. म्हणजे मला असं वाटतं की कधी कधी मी खूप रोखठोक बोलते, म्हणजे स्पष्ट बोलते. त्याच्यामुळे कदाचित काही लोकांना आवडत पण नसेल आणि रागसुद्धा येत असेल माझा. पण नाही बघा, जे आहे ना ते मला स्पष्ट बोलायला आवडतं. उगाचच खोटं खोटं बोलायचं, चेहऱ्यावरती खोटं हसू आणायचं. आणि म्हणजे असे हे 2 प्रकारचे चेहरे घेऊन बघा काही माणसं वावरतात, तसं मला नाही जमत. त्याच्यामुळे जे आहे ते व्हिडिओमध्ये मी स्पष्ट बोलते आणि मला बरं वाटतं, मला समाधान मिळतं ह्या गोष्टीचं. आणि आता बघा संध्याकाळची वेळ आहे. मी सकाळी तुम्हाला रेसिपी दाखवली, बरीचशी कामं झाली दिवसभराची जी असतात ती रुटीनची. आणि आता कुणालचे बाबा गेले गाडीवरती, तर एडिटिंगचं माझं काम बाकी आहे ना, त्याच्यामुळे मी आता खाली आलेली आहे. आणि ही आपली गाडी आहे, अशा गाडीमध्ये बसून मी करते. मागे पण तुम्हाला 1-2 वेळा सांगितलं होतं एंडिंग व्हिडिओची बाकी होती, माझ्या डोक्यातूनच निघून गेलं होतं खरं म्हटलं तर. आता माझ्या लक्षात आलं, मी आता एडिटिंगला बसते त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की नाही या व्हिडिओची एंडिंग राहिलेली आहे. त्याच्यामुळे चला आता इथेच बसून व्हिडिओची एंडिंग करूया. तर चला आजचा व्हिडिओ आता मी संपवते इथेच. कसा वाटला जरूर सांगा. रेसिपी जी तुमचे शेअर केले नक्की करून बघा, खूप मस्त अशा बनतात वेगवेगळ्या भाज्या वापरून हे पराठे. ट्राय करून बघा तुम्ही, उरलेलं अन्न आपलं वाया जात नाही कधीच. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.